फ्रेंड्स, मी सुरेश सावंत आणि मी तुषार ढोंबरे तुमचं सावंत किचन मध्ये स्वागत करता. सो त्याआधी मला एक सांगायचं शेअर करायचं आहे की तुमचे काही सजेशन असतील सो प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा जेणेकरून आम्ही आमचं जे इम्प्रूव्ह करू शकतो. सो तुमचे काही सजेशन डिश असतील की नेक्स्ट आम्ही त्या ट्राय करू शकतो. सो प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आम्ही त्यावर रिप्लाय करत राहू. सो चला आपण रेसिपी लवकरात लवकर मालवणी फिश करी जे मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं ते एक ऑथेंटिक मालवणी फिश करी आपण लवकरात लवकर घेऊन येऊ. संडे स्पेशल चिकन थाली, मालवणी चिकन थाली घेऊन तुमच्यासाठी हजर आहोत. तर सो पाहूया आजची रेसिपी मालवणी चिकन करी. तर आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे साधारणपणे 700 ग्राम चिकन घेतलेलं आहे. याला हळद, मीठ, आले लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर घालून ते मिक्स केलंय आणि 2 तास साधारणपणे ते ठेवलं जातं. तुम्ही अर्धा तास पण ते मॅरिनेशनला ठेवू शकता. आता हे वाटण, या वाटणासाठी मी सुकं खोबरं 1 वाटी, 1.5 वाटी ओलं खोबरं, 2 कांदे आणि 15-20 पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं घेतलंय. तर आधी पहिल्यांदा ते सुकं खोबरं ड्राय रोस्ट केलंय आणि त्यानंतर ते बाहेर काढून ठेवलंय. बाहेर काढून ठेवल्यानंतर हा कांदा आणि कांदा आधी बिन तेलाचाच थोडा वेळ भाजलाय आणि त्यानंतर थोडं तेल घालून तो साधारणपणे थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत तो फ्राय केलाय. तो फ्राय करत असताना त्यामध्ये लसूण आणि आलं ते घातलंय आणि ते साधारणपणे 2 मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये ओलं खोबरं घातलंय आणि ओलं खोबरं हे त्याचं कच्चेपणा जाऊन त्याला थोडंसं एक साधारणपणे लाईट गोल्डन कलर येईपर्यंत ते भाजलंय आणि हे मिश्रण आपण बाजूला काढून ठेवलंय. आता आधी पहिल्यांदा मिक्सरमध्ये सुकं खोबरं घालून ते पूर्णपणे बारीक होईपर्यंत ग्राइंड केलंय आणि त्यानंतर हे जे वाटण आहे इतर वाटण ते थोडंसं रफ असतं. मालवणी करीमध्ये साधारणपणे खूप बारीक असं ग्राइंड केलं जात नाही ते वाटण. तर अशा पद्धतीचं हे वाटण तयार आपण केलं. आता पाव चमचा हळद घेतली, 2 चमचे साधारणपणे मालवणी मसाला घेतलाय, 1 चमचा आले लसणाची पेस्ट घेतली आणि 1 चमचा गरम मसाला घेतलाय. तो तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता फोडणी करता तेल, 1 मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला, तमालपत्र, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. सर्वात प्रथम आधी आपण स्टॅनिलायझरनं हात स्वच्छ करून घेऊया आणि त्यानंतर सुरुवात करूया. तेल घालतोय, साधारणपणे 1.5 ते 2 चमचे तेल घेतलंय. सुक्या खोबऱ्याला एक तेल सुटतं. जेव्हा आपण रोस्ट केल्यानंतर ते मुळातच त्यामध्ये थोडंसं तेल असतं म्हणून हे तेल मी कमी वापरलंय. आता आपण तमालपत्र घालूया. कोकणामध्ये प्रत्येक घराच्या आसपास तेजपत्त्याची, तमालपत्राची झाडं असतात. तिथे साधारणपणे हिरवी पानं वापरली जातात आणि त्याचा एक छान फ्लेवर असतं. आता आपल्याकडे ते नाहीये म्हणून आपण सुकी पानं वापरली. म्हणजे स्वादासाठी वापरलं. हो, अतिशय छान वास येतो, एक सुगंध मस्त असतो. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. साधारण मी एक मीडियम साईजचा एक कांदा घेतलाय. छान गोल्डन ब्राऊन होऊन दे. ब्राऊन नसला तरी गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला परतूया. मालवणी रेसिपीजमध्ये साधारणपणे लालसर रंगाचं प्रभाव जास्त असतं. मी आता इथे चिकनमध्ये हळद वापरली आहे, त्यामुळे आता मी कृतीमध्ये आता हळद वापरत नाहीये कारण जी हळद एवढी वापरली तेवढं इनफ आहे.
मॅरिनेशनच्या टायमाला जी हळद वापरतात ते कुठे? हां, ज्याला जशी हवी त्या पुन्हा वापरू शकतो, पण मी वापरणार नाही आहे कारण मला करीचा कलर पिवळसर नको आहे, थोडा लालसर हवा आहे. अच्छा. चांगला साधारण लालसर झाला आहे. आपण आता आलं लसणाची पेस्ट घालूया. साधारण मी 1 चमचा घेतली कारण एवढ्या चिकनला तेवढे भरपूर, कारण आधीच आपण मॅरिनेशनला पण आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. साधारणपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपण ते परततो. 1 मिनिटात ते होऊन जातं. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानं आपल्या रेसिपीला अतिशय छान स्वाद येतो. आणि हे जे प्रमाण आहे आता आपण जे बनवणार आहे ते किती जणांसाठी सर्व करू शकतो? हे आता 700 ग्राम आहे म्हटल्यानंतर 5-6 जणांना आरामात, 4-5 जण तर आरामात अगदी खाऊ शकतात. आता आपण चिकन न्यायचं. आता आपण त्यामध्ये मसाला घालूया. आपण हा मसाला साधारण 1.5 ते 2 चमचे घेतला आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे किती हवा, किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. गरम मसाला मी आता थोडासा घालतो आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी. तरी हा किती चमचे आहेत गरम चमचे? 1 चमचा आपण वापरतो. आम्ही थोडासा आता घालतो. साधारणपणे 2 ते 3 मिनिटं आपण हे छानपैकी परतून घेऊया, म्हणजे मसाला व्यवस्थित लागेल पीसेसना. आणि त्यानंतर मग आता आपण हाय फ्लेमवर परतत आहोत. 2 ते 3 मिनिटानंतर आपण ते गॅस बारीक करूया आणि झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटं पुन्हा त्याला रेस्टवर ठेवूया. या करीजमध्ये शक्यतो म्हणजे कोणतीही करी असो, मालवणी असो किंवा कुठलीही करी, जे आपण पाणी वापरतो ते नेहमी थंड कधी वापरू नये. थंड त्याऐवजी गरम पाणी वापरा, म्हणजे टेक्स्चर, त्याची टेस्ट ती कायम राहते. आता आपण झाकण ठेवू. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण साधारणपणे आपल्याला किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज घेऊन आपण तेवढं पाणी घालूया. आणि नेहमी गरम पाणी घेतलंय मी. आता गॅस मोठा ठेवूया. पुन्हा झाकण ठेवूया आणि कमीत कमी 10 मिनिटं हे चिकन 10 ते 12 मिनिटं आपण वाट बघूया. दहा 12 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चिकन उघडून बघूया. आता आपण यामध्ये आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते घालूया. थोडी कोथिंबीर घालूया. आणि आता आपण जो गरम मसाला ठेवला होता तो घालूया. चांगलं मिक्स करूया. आणि आता हाय फ्लेमवर 10 मिनिटं, 7 ते 8 मिनिटं कमीत कमी, आणि त्यानंतर लो फ्लेमवर 2 मिनिटं आपण ते शिजवून घेऊ.
10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. चिकन बहुतेक शिजलेलंच आहे. चिकन आपलं चांगलं व्यवस्थित शिजलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. थोडी कोथिंबीर घालूया. आपलं चिकन आता तयार झालेलं आहे. फायनली आपली चिकन मालवणी चिकन करी रेडी आहे. तू पाहिलं असेल जरा सुद्धा कुठे वर तेलाचा तवंग नाहीये. राईट जे राईट कॅलरी कॉन्शियस आहेत येस. किंवा ज्यांना तेलकट पदार्थ जमत नाही त्यांच्यासाठी हे एकदम परफेक्ट करी आहे. कूल कूल. मसाले पण आपण लिमिटेड मसाले घातले, जे ऑथेंटिक प्रिपरेशन मध्ये जे मसाले घातले जातात तेवढेच मसाले घातलेत, कुठेही एक्सेस नाही. आणि कलर सुद्धा मुद्दाम कलर येण्यासाठी म्हणून आपण काश्मीरी मिरची पावडर किंवा इतर काही घातलेलं नाही. जे मालवणी मसाल्यामध्ये जे साधारणपणे जो प्रॉपर ऑथेंटिक मालवणी मसाला आहे त्याचाच वापर केला. अच्छा. येस. तर आपली करी रेडी आहे. ओके. जस्ट पुटिंग ऑफ द गॅस. Yes. तर आपली फायनली चिकन मालवणी चिकन करी तयार आहे. मालवणी आपली डिश पण तयार आहे. एकदम ऑथेंटिक मालवणी चिकन थालीचा आस्वाद घ्यायला तुषार कम ऑन. येस येस येस. फायनली आता तर मी तर तुटूनच पडणार आहे त्यावरती. सो तुम्हालाही टेस्ट करायची असेल तर तुम्ही करून पहा घरी, तुम्हालाही आवडेल खूप. तर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मिळते हैं नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.